बसण्यावर रे होय रे तू होय रे अरे ती माडवा जाना है आ वैठी सा पाउडर बिल किती चालू तुला अरे तू खबरा अदर जन नदर लाई देने रे त्याच्यान तो तू काय लायता तर तू एक लाईल तो लायलो बुढिया को बिल लायता पाउडर ती नदर लागणार रे तेम किती नोर लागतली ती हटून दाखती आहे हटूल पोटूल ते केला ती दाखती आहे हां ते मरे ऐसे वो आमच्या मस्ती आणि मस्तीन हां मस्ती आणि मस्ती ना तंगे ना आणि तू लंडन गेला तर आओ लंडन चा नाही काय नाही ना वय काय नाही ना अरे काय करतो काय मरे लंडन चे काय नाही ना हमको लंडन तो मला जनवरी होतो फोटो ने आता तुम लेबर रे हम लेबर गारा पाड़ी भी गदे हम किती गदे आ तू अरे तुमच्या घरा को पार्टी असणार रे तू हमका बोलता ऐसे काम तू आपण नाही होय हां तू खाबो बदललो रे हे आपण डालणार रे ते होईल रे काम किती गेला 10 रुपये दिन डाळा मरे तुम्ही 10 रुपये मुझे माय साहेबा बघत 10 रुपये कोणा पावतायचे 10 रुपये किती जाते बरं अरे साहेबा रा एक पडे रा देऊ दाखवलो हां एक पडे अरे हां एक पडे रे तू 25 रुपये रे ऐककडे अरे जमीन आला दा जमीन आला का होय रे होय रे या ऐके होबरा ले आम राखा अच्छा चल मेरे अगस्तीन तर आमचे ना पिढ्या करबा कोणते आम काय बरं 100 गता मेरे चल